हसताना किंवा शिंक आल्यानंतर जर का तुमचं युरिन लीक होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सो ह्याचं कारण खूप लोक विचारतात की हसल्यानंतर किंवा शिंक आल्यानंतर किंवा खोकला केल्यानंतर थोडंफार युरिन लीक होतं, तर ह्याला म्हणतात स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स. तर ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पेल्विक फ्लोअरचा वीकनेस. जो आपला पेल्विक फ्लोअर असतो, जो आपल्या युरिनरी ब्लॅडरला, युट्रसला, रेक्टमला जो सपोर्ट देतो त्याला पेल्विक फ्लोअर म्हणतो. सो पेल्विक फ्लोअरचा जो वीकनेस असतो तो एज रिलेटेड असू शकतो, मल्टिपल नॉर्मल डिलिव्हरीज होतात त्याच्यामुळे असू शकतो. तिसरं मोस्ट इम्पॉर्टंट रिझन म्हणजे वजन उचलण्याचं काम करत असतील तर त्या लोकांमध्ये भरपूर होतो. सो या कारणांमुळे जेव्हा पेल्विक फ्लोअर आपला लूज पडतो त्याच्यामुळे जे सपोर्ट असतो आपल्या युरिनरी ब्लॅडर किंवा युरेथ्राचा स्पेसिफिकली तो निघून जातो आणि त्याच्यामुळे थोडंफार जे युरिन असतं ते हसल्यानंतर किंवा जर्की मूव्हमेंट नंतर थोडंसं लीक होतं. सो ह्याच्या ट्रीटमेंटसाठी डेफिनेटली यू शुड विजिट युअर गायनेकोलॉजिस्ट वन्स. दे विल बी एबल टू गिव्ह यू अ कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच. प्रत्येक पेशंटचा कॉज डिफरंट असतो आणि प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंटही तशीच डिफरंट आवश्यक असते. थँक्यू.